निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग सादर करीत आहे कथा भगिनी निवेदितांच्या, लेखिका दीपाली कात्रे, अभिवाचन ऋतुजा पंढरपुरे, योगेश सप्रे। झुंजार निवेदिता। वंदे मातरम, वंदे मातरम। म्हणा ग, सर्वांनी जोरात घोषणा द्या। निवेदिता आपल्या शाळेतील मुलींना सांगत होती, स्वतःही घोषणा देत होती। 6 कडवी असलेलं पूर्ण वंदे मातरम ती मुलींकडून म्हणून घेत होती, कारण एकच होतं, लॉर्ड कर्झन यानं बंगालची फाळणी केली आणि वंदे मातरम या घोषणेवर बंदी घातली। निवेदिता चिडली, रागावली। वंदे मातरम आमचा प्राण आहे, आमचा आत्मा आहे, मंत्र आहे, स्तोत्र आहे, श्वास आहे। आम्ही वंदे मातरम म्हणणारच। 1904 मध्ये युनिव्हर्सिटीज ऍक्ट लागू झाला। यामुळे भारतीयांवर अन्यायच झाला। सर्व शिक्षण पद्धतीवर इंग्रजांचं नियंत्रण, जनतेत क्षोभ निर्माण झाला। भारताला भारतीय म्हणून जगायचा अधिकार नाही, न्याय मागण्याचा अधिकार नाही। निवेदितानं सर्वांना सांगितलं, उठावाची संधी मिळताच राष्ट्रीय शिक्षणाचा पाया घातला पाहिजे। झुंजार निवेदिता आता क्षणभरही विश्रांती घेत नव्हती। श्री अरविंद बाबू यांच्याबरोबर तिनं काम केलं। युगांतर हे जहाल वर्तमानपत्र सुरू केलं। क्रांतीचे हे पाठ घरोघरी पोहोचू लागले। दरम्यान तरुणांनी वंदे मातरमच्या घोषणा दिल्या म्हणून इंग्रजांनी त्यांच्यावर लाठी हल्ला केला। हे निवेदितानं ऐकलं। आता मागे हटायचं नाही। क्रांतिकारकांना उपदेश केलाच, पण या बंगाली युवकांना आपली ग्रंथसंपदा देऊन टाकली। ही पुस्तकं वाचा, क्रांती का, कशी, केव्हा केली पाहिजे समजेल तुम्हाला। स्वामीजी 1897 मध्ये काय म्हणाले होते याची आठवण करून देते। यापुढची 50 वर्षे आम्ही एकाच गोष्टीचा जप केला पाहिजे, तो म्हणजे आमची मातृभूमी, आमचा देश। पाटणा येथे हिमतीनं जमलेल्या मुलांना निवेदिता म्हणाली, तरुणांनो एकत्र या। भारत आपला देश आहे। तुमच्या नितांत परिश्रमांची गरज आहे। तुमच्याजवळ ज्ञान आहे, सामर्थ्य आहे। आपल्या छोट्या छोट्या समस्या स्वतः सोडवा। तुम्ही त्याग करा। या तरुणांना मार्गदर्शन मिळालं आणि स्वदेशीची चळवळ सुरू झाली। शब्द नकोत, कृती हवी। निर्भय व्हा, बलशाली व्हा। निवेदिता स्वतःसाठी स्वदेशी माल खरेदी करत असे, त्याचाच प्रचार करी। चला, स्वदेशीची दुकानं काढा। माझ्याजवळ हातगाडी आहे। या हातगाडीतल्या वस्तू भारतीय कारागिरांनी तयार केल्या आहेत। या स्वदेशी वस्तू विकत घ्या। निवेदिता स्वतः हातगाडी चालवत श्याम बाजार, बाग बाजार, कोलकात्यातील छोट्या गल्ली बोळांमध्ये फिरू लागली। स्वदेशी माल विकू लागली। लोकमान्य टिळकांनी महाराष्ट्रात सुरू केलेला शिवराज्याभिषेक दिन निवेदिताला माहिती होता। जय शिवाजी, जय भवानी, हर हर महादेव हे नारे तिला आवडले होते। कोलकात्यात हा दिन साजरा करायचं ठरलं। रवींद्रनाथजी, तुम्ही शिवाजी पराक्रमावर गीत लिहा आणि ते गाऊन दाखवा। निवेदिता नम्रपणे रवींद्रनाथ ठाकूर यांना म्हणाली।
या उत्सवाला जोडूनच आपण विद्यार्थिनींकडून कलाकृती बनवून घेऊ, त्याचं प्रदर्शन भरवू. स्वदेशी कलाकृती क्रिस्ताईन म्हणाल्या. हो तर, निवेदिता म्हणाली. लोकांना हाच एकतेचा संदेश, स्वदेशीचा नारा पटला पाहिजे. झुंजार निवेदिता कशातच मागे नव्हती. एकच ध्यास, भारताचे स्वराज्य. वज्रध्वज. आपण आपल्यातच भांडत राहिलो तर काळाचा अपव्यय होईल. निवेदिता कोलकात्याच्या क्रांतिकारकांशी चर्चा करत होती. राघवेंद्रनी विचारलं, तुमच्या मनात काय आहे? हे बघा, पक्षभेद, जातीभेद, धर्मभेद आणि पंथभेद बाजूला सारता येईल का? हो, एकीचं बळ हवं दीदी, सचिन म्हणाला. आपल्याला असं प्रतीक हवं की त्या प्रतीकाखाली आपण सारे एकत्र येऊ. तुमच्या डोक्यात काही नवीन विचार आलाय का? आपण 2 दिवसांनी भेटू पुन्हा, निवेदिता म्हणाली. 2 दिवसांनी निवेदिता क्रांतिकारकांना पुन्हा भेटली. एका कागदावर तिने वज्र काढून आणलं होतं. तुम्हाला हे अस्त्र माहितीच असेल, निवेदिता क्रांतिकारकांना गंभीरपणे म्हणाली. दधीच्या ऋषींनी देहत्याग केला, आपली हाडं समर्पित केली. त्या हाडांपासून इंद्रदेवाने अस्त्र केलं, ते हे वज्र. ही गोष्ट क्रांतिकारकांना माहिती होती, म्हणून त्यांनी मान डोलावली. आम्ही अल्मोरा येथे होतो ना, तेव्हा स्वामीजी म्हणाले, युवकांच्या हाडांतून एक वज्र तयार करा की ज्या वज्रामुळे हिंदुस्तान स्वतंत्र होईल. निवेदिताला तो प्रसंग आठवला. हे आपलं प्रतीक का? सचिन उत्साहात म्हणाला. हो, हेच. मध्यभागी वज्र, बाजूला बंगाली भाषेत वंदे मातरम लिहिलंय बघ. पण दीदी, हेच शस्त्र का झेंड्यावर? इंग्रज आपल्यावर राज्य का करतात? आपला सन्मान जागृत झाला ना की ते देश सोडून जातील. वज्र हे सन्मानाचे प्रतीक आहे. खरंय दीदी, आम्ही वंदे मातरमच्या घोषणा दिल्या आणि हे बघा आम्हाला लाठीनं मारलं. म्हणजे आता विचार करा, व्यूहरचना तयार करा. तुम्ही युवक बुद्धिमान आहात, म्हणजेच वज्र बुद्धिमत्तेचं प्रतीक आहे. म्हणजे युवकांची शक्ती एकत्र आली पाहिजे. हो, म्हणून तर शक्ती म्हणजेच वज्र. वज्र म्हणजे शक्ती, सन्मान, पावित्र्य, बुद्धिमत्ता, शुचिता यांचं प्रतीक आहे. निवेदिता वज्रचित्र हातात घेत म्हणाली. मग आम्ही युवा शक्तीने काय केलं पाहिजे? काय केलं पाहिजे? तुमचा देश आहे, आपल्या सर्वांचा देश आहे. वज्रचिन्ह आपल्याला त्याग शिकवतं. त्यागी मनुष्यच अजिंक्य शस्त्र आहे. स्वामीजी म्हणायचे, कार्याची योजना, पद्धती आखायच्या नाहीत, तर उठा, कामाला लागा, त्या कामाला रूप येईलच. मग हा ध्वज आता पूर्ण झाला ना, तर पेपरात छापायला देऊ, राघवेंद्रने विचारलं. हो, स्वामींचे विचार आणि हा वज्रध्वज असा एक लेख लिहिते मी आणि मॉडर्न रिव्ह्यू या पेपरात देते, निवेदिता आत्मविश्वासानं म्हणाली. पण दीदी, अमृत बाजार, हिंदी रिव्ह्यू, प्रबुद्ध भारत या 3 पेपरात द्यायला हवं ना? माझं संशोधन पूर्ण झालंय. हा ध्वज आता भारतीयांना समर्पित. निवेदितानं टेबलावरची सर्व कागदपत्र गोळा करून पुठ्ठ्याच्या फाईलमध्ये नीट ठेवून दिली. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्रजागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात 135हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, 1ला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.